Hey student, this is Pooja here. So in this lecture we are going to study the theory of production. Okay, so in last lecture we have completed our chapter that is consumer behavior, where you have studied all the laws which are related to the consumer. In this lecture or in this chapter you are going to study all the laws, all the things related to the producer. Okay, see utility and indifference curve analysis helps in analyzing demand, right? Laws of production helps in analyzing supply and producers cost. ज्या पद्धतीने आपण मागे पाहिलेलं आहे चॅप्टरमध्ये आपल्या कंझ्युमर बिहेवियर, की ज्या कुठले लॉज असतील इंडिफरन्स कर्व अँड युटिलिटीशी रिलेटेड, ते सर्व लॉज आपल्याला हेल्प करतात कंझ्युमरचं बिहेवियर अंडरस्टँड करण्यासाठी, किंवा असं म्हणता येईल की कंझ्युमरला देखील ते काय करतात तर हेल्प करतात कॉम्बिनेशन चूज करण्यासाठी. ओके, म्हणजे जे काही कॉम्बिनेशन्स आपल्याकडे तिकडे मिळालेले होते त्यातलं एखादं कॉम्बिनेशन कुठलाही कंझ्युमर पिक करणार आहे हे आपण त्या ठिकाणी कन्सिडर करू शकत होतो आफ्टर द स्टडी ऑफ लॉज रिलेटेड टू द कंझ्युमर. ओके, सो इन दिस चॅप्टर यू आर गोइंग टू स्टडी दॅट टाईप ऑफ लॉज विच आर रिलेटेड टू द सप्लाय अँड प्रोड्युसर्स कॉस्ट. या लॉजच्या स्टडीनंतर तुम्हाला सप्लाय अँड प्रोड्युसरच्या कॉस्टविषयी काय करता येईल या ठिकाणी समजण्यासाठी, किंवा डिफरंट पद्धतीने आपण कुठल्या एका लिमिटमध्ये प्रोडक्शन केले पाहिजे हे समजण्यासाठी आपल्याला काय होईल इकडे मदत होईल. There are many similarities between the theory of production and the theory of consumption, right? The unit of analysis in the consumption theory is an individual consumer. Okay, आपण जे कंझ्युमर थेरी किंवा कन्झम्पशन थेरी पाहिलेल्या होत्या त्यामध्ये आपला जो युनिट होता ज्याच्याविषयी आपण स्टडी करायचो तो होता इंडिव्हिज्युअल कंझ्युमर. बट हिअर इन द थेरी ऑफ प्रोडक्शन द युनिट ऑफ ॲनालिसिस इज इंडिव्हिज्युअल फर्म. या ठिकाणी तुमचं पूर्ण फोकस हे इंडिव्हिज्युअल फर्मवरती असणार आहे. द ऑब्जेक्ट ऑफ द कंझ्युमर इज टू मॅक्झिमाइज सॅटिस्फॅक्शन. कुठल्याही कंझ्युमरचा मेन मोटो हा असतो की जास्तीत जास्त आपल्याला सॅटिस्फॅक्शन मिळणं गरजेचं आहे. येते लक्षात, यासाठीच तो काय करत असतो, कन्झम्पशन करत असतो. अँड द प्रोड्युसर इज टू मॅक्झिमाइज प्रॉफिट. ज्या पद्धतीने एखाद्या कंझ्युमरचा मेन मोटो हा कन्झम्पशन जास्तीत जास्त करणं किंवा जास्तीत जास्त सॅटिस्फॅक्शन युटिलिटी मिळवणं असतं, त्याच पद्धतीने कुठल्याही प्रोड्युसरचा मेन मोटो हा प्रॉफिट मेकिंग असतो, राईट. जास्तीत जास्त प्रॉफिट ज्या कॉम्बिनेशनमधनं त्याला मिळेल त्याच कॉम्बिनेशनला तो त्या ठिकाणी पिकअप करण्याचा प्रयत्न करत असतो. बट देर इज वन डिफरन्स. या ठिकाणी एक डिफरन्स तुम्हाला पाहायला मिळेल, तो म्हणजे असा आहे की वेर ॲज अ कंझ्युमर इज जनरली कन्स्टंट बाय हिज टोटल इन्कम, द फर्म कॅन इन्क्रीज ऑर डिक्रीज इट्स एक्सपेंडिचर ऑन डिफरंट फॅक्टर ऑफ प्रोडक्शन. ओके, ज्या पद्धतीने कंझ्युमरकडे लिमिटेड सोर्स असतो, मनी सोर्स जो आहे तो लिमिटेड असतो, त्यामध्येच त्याला त्याचं सॅटिस्फॅक्शन पूर्णपणे वाढवायचं असतं, मिळवायचं असतं, राईट. बट इकडे प्रोड्युसरला तशी कुठल्याही पद्धतीची लिमिट असत नाही. तो त्याचं त्याचं एक्सपेंडिचर जे आहे ते कमी जास्त करू शकतो, बजेट कमी जास्त करू शकतो. The theory of production generally discusses the law of variable proportion, laws of return to scale. हे तुम्हाला इकडे या चॅप्टरमध्ये स्टडी करायचं आहे. See, production function requires certain resources often called factor of production or inputs, right? कुठेही जा तुम्ही, जेव्हा तुम्हाला प्रोडक्शन करायचं असेल तर तुम्हाला तिकडे खूप सारे इनपुट्सची गरज पडणार आहे. खूप सारे इनपुट्स आहेत, त्यातले बेसिक इनपुट्स किंवा आपण जे कन्सिडर करतो फॅक्टर ऑफ प्रोडक्शन म्हणून ते कुठले कुठले आहेत पहा. दिस रिसोर्सेस आर लँड, लेबर अँड कॅपिटल. ओके, तर प्रोडक्शन फंक्शनमध्ये तुम्हाला हे पूर्णपणे स्टडी करायला मिळणार आहे. फॅक्टर ऑफ प्रोडक्शन म्हटल्याबरोबर काय आठवलं पाहिजे तुम्हाला, लेबर, लँड अँड कॅपिटल, राईट. इकॉनॉमिस्ट इन्क्लूड अमंग इनपुट्स सच ॲज कम्प्युटर्स, मशिनरीज, इलेक्ट्रिसिटी, इंजिनियर्स, मशीन ऑपरेटर्स अँड फॅक्टर बिल्डिंग्स. याला तुम्ही काय म्हणता, फॅक्टर ऑफ प्रोडक्शनपेक्षा जास्त याला आपण काय म्हणू, इनपुट्स म्हणू. ओके, फर्म
टर्न्स इनपुट इंटू आउटपुट. फर्म्सचं काम काय असतं, जे काही इनपुट्स त्यांच्याकडे आहेत त्यांचं कन्वर्जन करणं किंवा त्यांना टर्न इंटू आउटपुट करण्याचं काम केलं जातं. फॉर एक्झाम्पल, अ रेडीमेड गारमेंट फॅक्टरी युजेस सच इनपुट ॲज अ लेबर ऑफ इट्स वर्कर, रॉ मटेरियल लाईक क्लोथ, थ्रेड, बटन्स अँड कॅपिटल इन्व्हेस्टमेंट इन अ सिविंग मशीन अँड अदर इक्विपमेंट टू प्रोड्यूस आउटपुट सच ॲज शर्ट्स, ट्राउझर्स, स्कर्ट अँड फ्रॉक्स. राईट. अशा पद्धतीने तुम्ही एक्झाम्पल घेऊन सुद्धा हे समजू शकता की इनपुट्स म्हणजे काय आहे. कुठल्याही फॅक्टरीचा तुम्ही विचार कराल, क्लोथिंग फॅक्टरी असू द्या, टेक्स्टाईल कंपनी किंवा कुठल्याही जाम कंपनी असू द्या, सॉस कंपनी असू द्या, कुठल्याही पद्धतीची कंपनी असू द्या, इंडस्ट्री असू द्या, त्यामध्ये इनपुट्स हे खूप सारे असतात. रॉ मटेरियल त्यात महत्त्वाचं असतं, इथे लक्षात. त्यानंतर लेबरशिवाय कुठलेही काम होत नाही. लँड असणं गरजेचं आहे, बिल्डिंग असणं गरजेचं आहे किंवा त्या ठिकाणी कॅपिटलचा विचार करता मशिनरीचीही गरज असते. तर या गोष्टींशिवाय तुम्ही प्रोडक्शन करू शकत नाही. त्यामुळे यांना काय म्हटलं जातं, फॅक्टर ऑफ प्रोडक्शन असं म्हटलं जातं. त्याचबरोबर यांना आपण इनपुटसुद्धा म्हणतो. राईट. सो फर्म टर्न inputs into output, right? The relationship between the inputs and the output is described by a production. Okay, तर प्रोडक्शन फंक्शनद्वारा काय काय केलं जातं, तर या पद्धतीचे इनपुट अँड आउटपुटमधलं रिलेशन दाखवण्याचं काम प्रोडक्शन फंक्शन करत असते. चला तर आपण पाहूया काही बेसिक कॉन्सेप्ट ज्या की तुम्हाला माहिती असतील. जस्ट एकदा इकडे आपण हे माहिती करून घेऊ जेणेकरून आपल्याला पुढचा पॉईंट घेता येईल. फिक्स्ड अँड व्हेरिएबल इनपुट्स. सी, इकॉनॉमिस्ट क्लासिफाईज इनपुट्स ॲज फिक्स्ड अँड व्हेरिएबल. ओके, सो फिक्स्ड म्हणजे काय असतं आणि व्हेरिएबल म्हणजे काय आहे, तर जेव्हा प्रोडक्शन फंक्शनमध्ये काही आयटम्स किंवा काही इनपुट्स हे काय असतात, बदलत नाहीत. तुमचा आउटपुट वाढू द्या किंवा कमी होऊ द्या, त्यांच्यामध्ये काहीच चेंजेस होत नाहीत. अशा पद्धतीचे जे इनपुट्स असतात त्यांना फिक्स्ड म्हटलं जातं. व्हेरिएबल म्हणजे काय, प्रोडक्शन जसं वाढत जाईल तसं जे इनपुट्स आहेत ते त्यांचं देखील काय होते, वाढ होते, इन्क्रीज होते. अशा पद्धतीच्या इनपुट्सला व्हेरिएबल इनपुट्स असं म्हटलं जातं. ओके, अ फिक्स्ड इनपुट इज डिफाईन्ड ॲज वन हू quantity cannot be changed immediately in response to changes in market conditions required an immediate change in output. ओके, काय या इथे कुठला महत्त्वाचा शब्द यूज केले पहा. A fixed input is defined as one whose quantity cannot be changed immediately. पॉसिबिलिटी असते चेंज होऊ शकतात पण इमिडिएटली जेव्हा पाहिजे किंवा रिक्वायरमेंटनुसार ऑन दी स्पॉट किंवा लगेचच त्यामध्ये चेंज होत नाहीत. असे फॅक्टर्स म्हणजे कसे असतात, फिक्स्ड इनपुट असतात. ओके, सी, बिल्डिंग्स आहे, मेजर कॅपिटल इक्विपमेंट्स आहेत, मॅनेजरियल पर्सनल आहेत. तर अशा पद्धतीचे इनपुट हे इमिडिएटली चेंज होत नाहीत. पहा, जेव्हा तुम्ही प्रोडक्शन करताय, राईट, बिल्डिंग आहे आपली ज्या ठिकाणी तुमचं प्रोडक्शन चालतं आहे, तर ती जी बिल्डिंग आहे त्याचं हे जे इनपुट आहे तुमच्यासाठी प्रोडक्शनमधलं, तर ते सडनली चेंज होत नाही. मान्य की आपण ते चेंज करू शकतो. ऑफकोर्स आपल्याकडे एक बिल्डिंग असेल तर दुसरी आपण खरेदी करू शकतो, यांच्यामध्ये नक्कीच चेंज करू शकतो, पण ते लॉंग टर्ममध्ये येते. लक्षात, फिक्स्ड इनपुट हे आपण बिल्डिंगला काय इकडे कन्सिडर करतो, कारण त्यांच्यामध्ये इमिडिएटली चेंजेस करता येत नाहीत. अ व्हेरिएबल इनपुट इज वन हुज क्वांटिटी कॅन बी चेंज्ड रेडिली इन रिस्पॉन्स टू द इमिडिएट चेंज इन आउटपुट लाईक रॉ मटेरियल. ओके, जर तुमचं प्रोडक्शन हे वाढवायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागतं, रॉ मटेरियल लगेचच वाढवावं लागतं. तर अशा पद्धतीचे इनपुट म्हणजे व्हेरिएबल इनपुट असतात. चला मग पाहूया आता आपण शॉर्ट रन अँड लॉंग रन म्हणजे काय. The short run is defined as that period of time in which quantity of one or more input remains fixed irrespective of the quantity of output. ओके, तर शॉर्ट रन म्हणजे काय आहे पहा. तर या पद्धतीचा पिरियड आपण म्हणू शकतो ज्यामध्ये इनपुट्स हे काय असतात, तर कॉन्स्टंट असतात. ओके, क्वांटिटी ऑफ आउटपुटच्या इररिस्पेक्टिव्हमध्ये. अशा टर्मला किंवा या पिरियडला काय म्हटलं जातं, शॉर्ट रन पिरियड असं म्हटलं जातं. द लॉंग रन रेफर्स टू दॅट पिरियड इन विच ऑल इनपुट्स आर व्हेरिएबल. ओके,
पहा, ज्या पद्धतीने शॉर्ट रनला आपण कन्सिडर केलं, काही जे फिक्स्ड फॅक्टर आहेत त्यांच्यामध्ये चेंजेस होत नाही, ते रिमेन कॉन्स्टंटच असतात त्या पिरियडमध्ये. बट लॉंग रन हा जो पिरियड आहे किंवा लॉंग रन जो असतो त्याला काय म्हणतात की यामध्ये प्रत्येक इनपुट हा काय असतो, व्हेरिएबलच असतो. कारण एक पूर्ण वर्षभरामध्ये बिल्डिंगमध्ये चेंज होण्याची पॉसिबिलिटी असते. तुमच्याकडे करोडोच्या जरी मशीन असतील तर एका वर्षामध्ये पॉसिबिलिटी आहे की तुम्ही आणखीन काही मशिनरीज खरेदी करू शकतात. म्हणजे की लॉंग रनमध्ये प्रत्येक फॅक्टर हा कसा असतो, व्हेरिएबल असतो. शॉर्ट रनमध्ये जो फॅक्टर इमिडिएटली चेंज होत नाही कमी काळामध्ये तो असतो, आणि जे काही आयटम्स असतात ते सडनली लगेचच ज्याच्यामध्ये चेंज होतात ते देखील असतात. येते लक्षात. त्यानंतर पाहूया आपण प्रोडक्शन फंक्शन म्हणजे काय, जे की आपला मेन पार्ट आहे चॅप्टरचा. पहा, प्रोडक्शन फंक्शन्स means what? If a firm has a given quantity of labor, land and machinery, the level of production will be determined by the technical and engineering conditions. Okay? तर काही टेक्निकल कंडिशन्सनुसारच आपण काय करत असतो, प्रोडक्शन करत असतो. जे काही इनपुट्स आहेत त्यांची लेवल आपण त्या टेक्निकनुसारच ठरवलेली असते. राईट. तर ही जी टेक्निक आहे किंवा ज्या टेक्निकने तुम्ही प्रोडक्शन करताय त्यालाच प्रोडक्शन फंक्शन म्हटलं जातं. द लेवल ऑफ प्रोडक्शन डिपेंड्स ऑन टेक्निकल कंडिशन्स. ओके, कुठल्या प्रोडक्टचं किंवा कुठल्या इनपुटचा किती तुम्ही या ठिकाणी प्रपोर्शननी ते घेताय आणि नंतर तुमचं आउटपुट तयार करताय यावरती सगळ्या काही गोष्टी त्या ठिकाणी डिपेंड करतात. येते लक्षात. म्हणजे टेक्निकल कंडिशन्स ज्या आहेत त्यानुसार प्रोडक्शन फंक्शन हे काय करतं त्यावरती डिपेंड करत असतं. पहा, if there is a improvement in the technique of production, increased output can be obtained even with the same quantity of factors. ओके, जर तुमची टेक्निक चेंज होत असेल तर जितकं इनपुट आहे त्यातनं मिळणारं आउटपुट हे चेंज होऊ शकतं. म्हणजे टेक्निकवरती इतकं ते डिपेंड असतं की टेक्निक चेंज झाल्यानंतर आपलं आउटपुट पण चेंज होऊ शकतं without changing any input level. Okay, see, the technical law which expresses the relationship between factor inputs and output is termed as production function. Okay, thus production function describes the law of production, that is transformation of factor inputs into product, which means output at any particular period of time. ओके, तर अशा पद्धतीने काय करू शकता तुम्ही इकडे. तर प्रोडक्शन फंक्शन्स म्हणजे काय आहे, तर हे काही नसून काय करतं, काय डिस्क्राईब करतं, तर लॉज ऑफ प्रोडक्शन डिस्क्राईब करण्याचं काम करतं. म्हणजे की आपण इनपुट्सचा वापर करून कशा पद्धतीने आउटपुट बनवतो किंवा मिळवतो. फर्दर द प्रोडक्शन फंक्शन इन्क्लूड्स ओनली द टेक्निकल इफिशियंट मेथड ऑफ प्रोडक्शन. ओके, बिकॉज नो रॅशनल प्रोड्युसर विल यूज इनइफिशियंट मेथड्स. का आपण इकडे टेक्निकलच मेथड यूज करतो, कारण आपण जे प्रोडक्शन करतो आहे त्यामध्ये आपल्याला वेस्टेजकडे लक्ष द्यावं लागतं. त्याचबरोबर जास्तीत जास्त प्रॉफिट मेकिंग करण्याचा प्रयत्न करावा लागतं. त्यासाठी आपण काय करतो, कुठल्या गोष्टीवरती फोकस करतो, तर कॉस्ट ही कमी केली पाहिजे. येते लक्षात. जेव्हा तुमची कॉस्ट कमी असेल तेव्हा प्रॉफिट जास्त मिळत असतो आपल्याला. त्यामुळे ऑलवेज आपण अशा पद्धतीचं इनपुटचं कॉम्बिनेशन चूज करण्याचा प्रयत्न करतो ज्यामध्ये आपलं प्रोडक्शन हे चांगल्याने जास्त होईल. या ठिकाणी एक पर्टिक्युलर टेक्निक यूज केली जाते आणि याच टेक्निकला आपण काय म्हणतो, प्रोडक्शन फंक्शन म्हणतो. इन शॉर्ट, प्रोडक्शन फंक्शन इज अ स्टेटमेंट ऑफ अ फंक्शनल रिलेशनशिप बिटवीन इनपुट्स अँड आउटपुट. हे तर क्लिअर आहे. An output is any good or service that goes into production, and output is any good or service that comes out of the production process. ओके, अशा पद्धतीने प्रोडक्शन फंक्शन म्हणजे काय आहे तुमच्या लक्षात आलं असेल. प्रोडक्शन फंक्शन्स म्हणजे अशा पद्धतीचं फंक्शनल स्टेटमेंट आहे ज्याच्यामध्ये इनपुट आणि आउटपुट यांचं रिलेशनशिप हे दाखवलं जातं, डिस्क्राईब केलं जातं. ओके, तर अशा पद्धतीने आपल्या इकडे प्रोडक्शन फंक्शनची इन्फॉर्मेशन संपलेली आहे. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण वेगवेगळे लॉ स्टडी करणार आहोत.